आवाज ऐकला आणि तेव्हा कुठं वाटलं खरी जागरण गोंधळाला सुरुवात झाली. सगळे आपापल्या कामामध्ये व्यस्त होते आणि हा एका आवाजाने सगळं माहोलच बदलून टाकलं. एका साईडला मटण कट करायचं चालेल तर एका साईडला भाकरी चालल्या होत्या. आणि घरातल्या सगळ्यांनी असे हाताचे ठसे उमटवले. तुम्ही कधी बाणावरती असे हाताचे ठसे उमटवलेत का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा.